कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कोंबडीच्या घुडात ओतून अजगरान 2 कोंबडीली केली शिकार. कारवार. अंकोला तालुक्यातल्या हरवाड वाठारात विष्णू नाईक हेमगेल्या घरच्या कोंबडीच्या घुडात बुधवाराक अजगरान ओतून 2 कोंबडीली शिकार केली घटना घडली. खबरेनुसार अजगरान 2 कोंबडी खायल्याची घटना समोर आयली असा. घरच्या लोकांनी कोंबडीच्या घुडात अजगर आशिल्ल्याचे पळोवन भिवून प्रशांत कळस हेमका खबर दिली. खबर मेळताच प्रशांत कळस हेमी तत्काळ घटनास्थळार पावन स्थानिकांच्या मदतीन बचाव मोहीम हाती घेतली. प्रशांत कळस हेमी सावधगिरी बाळगून अजगराक नियंत्रणात घेऊन सुरक्षितपणे धरून रानात सोडले. असे बचाव कार्य यशस्वीरित्या पूर्ण झाले. या वेळार नागरिकांक आवाहन केले की अजगर किंवा इतर साप दिसल्यार तेमका कसली बी हानी न करता प्रशांत कळस हेमका माहिती दिवची. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन एग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचा खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व असा. तर आदेश स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन एग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. जोयडात फणस महोत्सवाक मोठो प्रतिसाद. 50 पेक्षा जास्त पदार्थाचे प्रदर्शन. कारवार. जोडा तालुका बागायत विभाग आणि वेगवेगळ्या संघ संस्थांच्या सहकार्यान जोडातल्या कुणबी भवन हिंगा आयोजित केलेल्या फणस महोत्सव 2026 या कार्यक्रमाचे उद्घाटन तहसीलदार मंजुनाथ मुन्नळ्ळी हेमगेल हातीन जाले. देशी फणसाच्या जातींचे संवर्धन, शेतकऱ्याक प्रोत्साहन आणि फणसापासून तयार जावच्या वेगवेगळ्या उत्पादनाक बाजारपेठ मेळचे खातीर आयोजित केल्लो आसा, अशें तहसीलदार हेमी सांगले. बागायत विभागाचे संयुक्त संचालक सतीश BP हेमी सांगले की फणस हे बहुउपयोगी झाड आसा, अशें सांगून फणसाचे फळ, बी, पानां, लाकूड आणि साल हाचो वेगवेगळे उपयोग जाता आणि तेतूंत अनेक पोषक घटक उरतात, अशें तेमी स्पश्ट केले. ह्या महोत्सवाक ग्रामीण भागातल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतिलो. फणसापासून तयार केल्ले 50 पेक्षा जास्त वेगवेगळे खाद्यपदार्थ प्रदर्शना खातीर दवरिले. या कार्यक्रमात पंचायत समिती अध्यक्ष भारती यांनी, जिल्हा KDP सदस्य सदानंद दबगार, ग्रामपंचायत अधिकारी लक्ष्मण कांबळे, रूट सेटी हळियालचे संचालक किरणकुमार बगडी, काली FPOचे अध्यक्ष शांताराम कामत सहित अन्य मान्यवर उपस्थित आशिल्ले. प्रथम फणस मेळा, जॅकफ्रूट मेळा म्हणटात, हांगासर हब्बा म्हणा आयोजीत केल्लो आसा. सो हो एक ऐतिहासीक क्षण आमगेल्या जोडा तालुक्यात. फणस हो निग्लेक्टेड क्रॉप, म्हणजे खूब हांगा पिकता पण ताका काही हांगा किंमत ना. ह्या मेळाच्या माध्यमातून एक शेतकऱ्याक एक अवकाश असा की आमच्या कडेन फणस पयलींच्यान जे लायता आमी, ताका एक बरी एक डिमांड म्हणा, बरें ताका एक उत्पन्न, ताका एक पयशे मेळचे अशें एक अवकाश. फणसापासून जे विविध आमी प्रॉडक्ट्स करूं शकतात, चिप्स म्हणा, पापड म्हणा, अशें जे काय करूं, जे गव्हर्मेंट स्कीम खंयची आसा तेजो फायदो घेवन प्रत्येक शेतकऱ्यान आपलें उत्पन्न वाडोवंक हेका एक पोटेन्शियल आसा तेजो पुरेपूर फायदो करून घेवचो. तशेंच ह्या मेळात सगळ्या रेतांनी ताच्या फुडें सुद्दां बरें भाग घेवचो आणि आपलं एक जीवन मट्ट जो असा जोडा तालुक्यात सुधारचो असो एक सगळ्यांक विनंती करता. धन्यवाद.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कारवार जिल्ह्यात DK शिवकुमार हेमगेल्या मुख्यमंत्री पदाचं जल्लोष कारवार कर्नाटकाचे 25वे मुख्यमंत्री म्हण DK शिवकुमार हेमी पदभार स्वीकारल्यानंतर कारवार जिल्ह्यात वेगवेगळ्या वाठारात काँग्रेस नेते पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केलो अनेक जाग्यार मिठाई वाटप करणं फटाके फोडणं मुख्यमंत्री DK शिवकुमार हेमका शुभेच्छा दिली काँग्रेस कार्यकर्त्यांनी DK शिवकुमार हेमगेल्या नेतृत्वाचे कौतुक करत तेमगेल्या पक्षनिष्ठा आणि संघटन कौशल्यामुळे काँग्रेसाक राज्यात आणि बळ मेळटले असो विश्वास व्यक्त केलो अंकोलात जाल्ल्या या कार्यक्रमात गॅरंटी अंमलबजावणी समितीचे तालुकाध्यक्ष पांडुरंग गौड ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मंजेश्वर नायक जिल्हा उपाध्यक्ष पुरुषोत्तम नायक राज्य महिला सरचिटणीस सुजाता गावणकर KDP सदस्य उदय नाईक सहित काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आशिले ಸನ್ಮಾನ್ಯ DK ಶಿವಕುಮಾರ್ ಅವರು 25ನೇ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಾಗಿ 4-5ಕ್ಕೆ ಪ್ರತಿಜ್ಞೆಯನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿ ಪ್ರಮಾಣ ವಚನವನ್ನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಹಿಂದೆ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರ ಈಗ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರಿಗೂ ಕೂಡ ಸೆಂಟ್ರಲ್ನವರು CWC ಅಂತೇಳಿ ಸೆಂಟ್ರಲ್ ವರ್ಕಿಂಗ್ ಕಮಿಟಿ ಅಂತೇಳಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ದೊಡ್ಡ ಹುದ್ದೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟದೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ವರ್ಕಿಂಗ್ ಕಮಿಟಿ ಅಂತೇಳಿ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ DK ಶಿವಕುಮಾರ್ ಅವರು ನಡೆದಂಥವರು ಹಾಗೆಯೇ ಕೆಲವಷ್ಟು ಭಾಳಷ್ಟು ವಿಚಾರಗಳಲ್ಲಿ ಬೇರೆ ರಾಜ್ಯಗಳ ಚುನಾವಣೆಗಳಲ್ಲೂ ಕೂಡ ಅವರು ಚುನಾವಣೆಗಳನ್ನು ನಡೆಸಿದಂಥವರು ಗೆದ್ದು ತಂದಂಥವರು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಅವರು ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ಬಗ್ಗೆ ಭಾಳಷ್ಟು ಭರವಸೆಗಳನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. सोनारवाडी क्रॉस लागी भीषण अपघात ट्रॅक्टरच्या धडकेत युवकाला जाग्यावरच मृत्यू कामाचेर वयताना काळाचो घाव ट्रॅक्टर चालक फरार कारवार जोडा तालुक्यातल्या असू ग्रामपंचायत वाठारातल्या सोनारवाडी क्रॉस लागी ट्रॅक्टर आणि दुचाकीच्या भीषण अपघातात एक युवकाला जाग्यावरच मृत्यू झालो मृत युवकाची ओळख संजय दळवी अशी असा मिळालेल्या खबरेनुसार संजय दळवी हे असू वाठारातल्या एक रिसॉर्टात कामासाठी दुचाकी वेल्यान वयताले त्यावेळार जगलबेट चांदवाडी कॅसलॉक मार्गावेल्या सोनारवाडी क्रॉस लागी विरुद्ध दिशेने येवच्या ट्रॅक्टरची दुचाकीक जोरदार धडक दिली हो ट्रॅक्टर शिंगरगावच्यान ब्लॉक खाली करून परत येते आशिल्ल्याचे कळून आयला धडक इतकी जोरदार आशिल्ली की दुचाकीचो पुराय चक्काचूर जालो गंभीर जखमामुळे संजय दळवी हेमगेलो घटनास्थळावरच मृत्यू झालो घटनेची खबर मिळताच रामनगर पोलीस तात्काळ घटनास्थळाचेर हजर रावन पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलो आणि फुडलो तपास सुरू केलो अपघातानंतर ट्रॅक्टर चालक घटनास्थळ सोडून फरार झाल्याची माहिती मिळाला या घटनेन वाठारात हळहळ व्यक्त जाती आसा अपघाताचे नेमकं कारण शोधचे काम रामनगर पोलीस करते आसात कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला तुईना थेरपीचा अनुभव घ्या ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी पचन सुधार रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग-फू मसाज मांसपेशी सांधेदुखी पाठ मान खांदे पचन समस्या तणाव चिंता अनिद्रा अस्वस्थ नींद थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांच्या उपायासाठी भेट द्या कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर ब्राह्मणवाडा माजाळी कारवार हिंगा प्रति शनिवार आणि आयतवार वेळ सकाळी 10:30 ते 12:30 सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.